नमस्कार. सिम्पली कुकिंग विथ रॉयलमध्ये आपले खूप खूप आणि अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे उपवासाची साबुदाणा खिचडी. सर्वात अगोदर आपण इथं साबुदाणा भिजायला घेऊया. इथं मी 2 वाटी साबुदाणा घेतला. यामध्ये आता पाणी घालूया. पूर्ण साबुदाणा असा पाण्यामध्ये मुरेल एवढं पाणी टाकायचं आहे. 2 वाटीला साधारण 1.5 वाटी पाणी घेतले आहे. साबुदाण्याला असं 2 तास कवर करून बाजूला ठेवूया. साबुदाणा छान भिजला की नाही ते चेक करूया. पहा, साबुदाणा छान भिजला आहे. चला तर मग आपण साबुदाणा खिचडी बनवूया. सर्वात अगोदर मी इथे पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅनमध्ये मी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं. या मिरच्यामध्ये अर्धा चमचा सेंद्रिय मीठ घालले आणि 1 मिनिट परतून घेऊया. छान भाजल्या गेल्या आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी एक मिक्सर जार घेतला आहे. यामध्ये या सर्व मिरच्या घालूया. मी यामध्ये भाजलेले थोडे चिलून घेतले आहेत शेंगदाणे घालून आणि मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे मिश्रण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. जास्त बारीक करायचं नाही, असं जाडसर ठेवायचं आहे. साबुदाण्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि पाव चमचा सेंद्रिय मीठ घालायचं आहे आणि सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण उपवासाची साबुदाणा खिचडी बनवूया. इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये 3 चमचे तेल घालूया. तेल छान गरम झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं मिश्रण घालूया. साधारण 2 मिनिटं असं परतून घेऊया. छान परतून झाल्यानंतर यामध्ये थोडेसे भाजलेले शेंगदाणे घालूया. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया आणि 2 उकळून घेऊन बारीक केलेले बटाटे घालूया. तर यामध्ये अर्धा चमचा सेंद्रिय मीठ घालूया आणि छान फ्राय करून घेऊया. साबुदाणा घालूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. असं छान मिक्स करून घेतल्यानंतर लो फ्लेमवर 2 मिनिटं कवर करून ठेवूया. 2 मिनिटं झाले आहेत आणि साबुदाणा खिचडी पण तयार आहे. गॅस बंद करूया. साबुदाणा खिचडी प्लेटमध्ये काढूया.
पहा खिचडी किती मोकळी झाली आहे. ही उपवासाची साबुदाणा खिचडी आपण दह्यासोबत, शेंगदाण्याच्या आमटीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. माझी रेसिपी आवडल्यास तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चांगलं खा, स्वस्त राहा. धन्यवाद.